किशमिश भाजून घेत आहे. थोडंसं तुपावर काजू बदाम किशमिश भाजून घ्यायचं. मंद आचेवर काजू बदाम किशमिश भाजून घ्यायचं. मी इथे दुधाऐवजी पाणी घातलेलं आहे. तुम्ही दूधही घालू शकता. थोडा वेळ पाण्याला उकळी येऊन देऊया. साखर घालत आहे. इन्सेस घालत आहे. मी केशर आंबा घेतला होता, त्याकरता मी केशर रंग घालत आहे. तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. एक उकळी येऊन देऊया. उकळी आल्यानंतर आपण आंब्याचा पल्प घालणार आहे. आता उकळी थोड्या वेळ उकळी येऊन देऊया. वेलदोडे घालत आहे. बदाम मिल्क पावडर घालत आहे. त्या मिल्क पावडरमध्ये वेलदोडे, खसखस, जायफळ असते. उकळी आलेली आहे. आता आंब्याचा पल्प घालते. केशर आंब्याचा पल्प आहे. 1-2 मिनिटं आंब्याचा पल्प हलवून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही. आंब्याचा पल्प थोडासा मोठा मोठाच ठेवायचा. जास्त वेळ आंब्याचा पल्प शिजवून घेऊ नये. आता आपण रवा भाजलेला घालत आहे. रवा मिक्स करून घेऊया. गुठळ्या होऊन देत नाही. व्यवस्थित रवा मिक्स करून घ्यायचा. आता 1-2 मिनिटं झाकून ठेवूया आणि घट्ट होऊन देऊया शिरा. केशर आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. मऊ असा केशर आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. केशर आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. मी छाप पाडून घेतलेला आहे केशर आंब्याचा शिऱ्याचा. आता गार्निशिंग करून घेऊया. काजू बदाम पिस्ताचे काप घालत आहे वरनं. आंब्याच्या फोडी घालत आहे. केशर आंब्याचं गार्निशिंग करून झालेलं आहे. छानपैकी केशर आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने केशर आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. हॉटेलसारखा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी करून बघा. तुम्हालाही आवडेल आणि मुलांनाही आवडेल. उन्हाळ्याच्या सुट्टीतली ही रेसिपी आहे आणि खूप छान आणि टेस्टी होईल. मुलांना डब्याला द्यायचा असेल तर खूप छान आणि टेस्टी अशी आंब्याचा शिरा आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.